आपण पाहतोय टॉपिक नंबर 6 रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. हा रिफ्रॅक्शन ऑफ लाईटचा सेकंड व्हिडिओ आहे. फर्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं, रिफ्लेक्शन, देन लॉज ऑफ रिफ्लेक्शन, सम ॲक्टिव्हिटीज, देन ग्लास स्लॅब एक्सपेरिमेंट, देन डिफरंट कॉन्सेप्ट रिगार्डिंग विथ रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. हे सगळे पॉईंट आपण फर्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. आज आपण काय बघणार आहोत, लॉज ऑफ रिफ्रॅक्शन हा पॉईंट आज आपण बघणार आहोत. पाहूयात. बघा, दोन क्वेश्चन आहेत टेक्स्ट बुकमध्ये, ते पहिल्यांदा बघूयात. विल लाईट ट्रॅव्हल थ्रू अ ग्लास स्लॅब विथ द सेम वेलोसिटी ॲज इट ट्रॅव्हल्स इन एअर. ज्या वेलोसिटीने लाईट एअरमधून ट्रॅव्हल करते त्याच वेलोसिटीने ग्लास स्लॅबमधून ट्रॅव्हल करेल का? नो, लाईट विल नॉट ट्रॅव्हल through a glass slab with same velocity as travels in air because glass slab block the path of light. No light will not travel with same velocity in glass because glass has more refractive index. That's why no light travel with the same velocity in a glass. काय होतं की आपल्याला माहिती आहे की बघितलं आपण पहिल्या व्हिडिओमध्ये की एक एक्सपेरिमेंट बघूयात, म्हणजे लक्षात येईल तुमच्या की हा ग्लास स्लॅब आहे. हा ग्लास स्लॅब आहे. या एअरमधून काय येते, लाईट एअरमधून येते आणि ज्यावेळी ग्लास स्लॅबमध्ये येते त्यावेळेस ती काय होते, रिफ्रॅक्ट होते. म्हणजे काय करते, आपला अँगल चेंज करते किंवा आपली डिरेक्शन चेंज करते. डेफिनेशन आहे कशाची, रिफ्रॅक्शनची. वेन लाईट ट्रॅव्हल फ्रॉम वन ट्रान्सपरंट मीडियम टू अनदर ट्रान्सपरंट मीडियम इट चेंजेस इट्स डिरेक्शन. दिस इज कॉल्ड रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. जेवढी वेलोसिटी एअरमध्ये असते तेवढी वेलोसिटी ग्लासमध्ये नसते, कारण हे कसं आहे, डेन्सर मिडियम आहे. काय आहे, डेन्सर मिडियम आहे. त्यामुळे काय होणार आहे, वेलोसिटी ज्यावेळी ग्लास स्लॅबमध्ये किंवा ग्लासमध्ये किंवा डेन्सर मिडियममध्ये ज्यावेळी लाईट रेज एंट्री करणार आहे त्यावेळी त्यांची वेलोसिटी काय होते, कमी होते. कारण काय करणार आहे, ग्लास स्लॅब ब्लॉक करणार आहे लाईट रेजला, त्याच्यामुळे त्याची वेलोसिटी काय होते, कमी होते. लक्षात राहू देत की काय लक्षात ठेवायचं आहे, नो लाईट विल ट्रॅव्हल विथ द सेम वेलोसिटी इन अ ग्लास स्लॅब बिकॉज ड्यू टू चेंज इन डेन्सिटी ऑफ द मीडियम. डेन्सिटी काय होते, मीडियमची चेंज होते. अँड ऑल्सो द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सुद्धा काय होतो, चेंज होतो. हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा पॉईंट आपण काय करणार आहोत, ह्याच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यावेळी आपण डिटेलमध्ये बघूयात. तेवढंच लक्षात राहू देत की जेवढी वेलोसिटी एअरमध्ये असेल तेवढी वेलोसिटी ग्लास स्लॅबमध्ये नसणार आहे. कारण काय होणार आहे, मीडियम चेंज होणार आहे, डेन्सर मीडियम असणार आहे, त्याच्यामुळे वेलोसिटी काय होणार आहे, कमी होणार आहे. लक्षात राहू देत. बघा, सेकंड क्वेश्चन आहे. विल द वेलोसिटी ऑफ लाईट बी सेम इन ऑल मीडिया? नो, द वेलोसिटी ऑफ लाईट विल नॉट बी सेम इन ऑल मीडिया. प्रत्येक मीडियममध्ये लाईटची वेलोसिटी कॉन्स्टंट नाहीये. द डेन्सर द मीडियम द स्लोअर द लाईट ट्रॅव्हल. जेवढे डेन्सर मीडियम असेल तेवढं लाईटचं स्पीड काय होणार आहे, कमी होणार आहे. इट ट्रॅव्हल्स द मॅक्झिमम वेलोसिटी इन एअर ऑर व्हॅक्यूम. एअर किंवा व्हॅक्यूममध्ये लाईटची वेलोसिटी मॅक्झिमम असते. मीडियम चेंज झालं की लाईटची वेलोसिटी सुद्धा काय होणार आहे, चेंज होणार आहे. जेवढं डेन्सर मीडियम असेल तेवढी लाईटची वेलोसिटी काय असणार आहे, कमी असणार आहे. आणि मॅक्झिमम वेलोसिटी कुठं असणार आहे, एअरमध्ये किंवा व्हॅक्यूममध्ये. लक्षात राहू देत. बघा, स्टार्ट करूयात आपण लॉज ऑफ रिफ्रॅक्शन. Let us study the light ray entering in a glass slab from air as shown in figure. फिगरमध्ये काय दाखवलंय बघा, एक ग्लास स्लॅब आहे. ग्लास स्लॅबमध्ये काय एंट्री करतायत, लाईट रेज. काय एंट्री करतायत, लाईट रेज. हे काय झाले, इन्सिडंट रे. हे काय झाले, इन्सिडंट रे. हिअर एन काय आहे, इन्सिडंट रे. एन काय आहे, इन्सिडंट रे. अँड वेन इट passes through glass slab it changes its direction. ज्यावेळी हा ग्लास स्लॅब मधून पास होतो त्यावेळी त्याची डिरेक्शन चेंज होते. आणि हा काय झाला, रिफ्रॅक्टेड रे. काय झाला, रिफ्रॅक्टेड रे. कोणता, NB. काय झाला, NB. काय झाला, रिफ्रॅक्टेड रे. NB काय झाला, रिफ्रॅक्टेड रे. आणि ह्याच्यावरूनच की ह्या इन्सिडंट रे आणि रिफ्रॅक्टेड रे वरूनच काय होतात, आणि ह्या दोघांच्या मध्ये ही काय आहे, नॉर्मल आहे. ही काय आहे, नॉर्मल. CD काय आहे, नॉर्मल. काय आहे, नॉर्मल आहे. बघा, आणि ह्याच्यावरूनच काय होतात, 3 लॉज तयार होतात. कशाचे, लॉज ऑफ रिफ्रॅक्शनचे. बघा, फर्स्ट आहे इन्सिडेंट रे, रिफ्रॅक्टेड रे अँड द पॉइंट ऑफ इन्सिडन्स N आर ऑन द अपोजिट साइड ऑफ द नॉर्मल टू द सर्फेस ऑफ द ग्लास स्लॅब दॅट पॉइंट CD हा काय आहे, नॉर्मल आहे. ह्याच्या विरुद्ध बाजूला अपोजिट साइडला काय असतात, इन्सिडेंट रे आणि रिफ्रॅक्टेड रे. म्हणजे काय, हा झाला इन्सिडेंट रे, हा काय आहे, नॉर्मल. आणि हा काय, रिफ्रॅक्टेड रे. हा इन्सिडेंट रे
आणि हा रिफ्रॅक्टेड रे. हे काय असतात CD किंवा नॉर्मलच्या अपोजिट साईडला असतात. लक्षात राहू देत, नॉर्मलच्या काय असतात अपोजिट साईडला असतात. अँड इन्सिडेंट रे, रिफ्रॅक्टेड रे अँड नॉर्मल आर इन द सेम प्लेन. आणि तिघही काय असतात एका प्लेनमध्येच असतात, म्हणजे एका प्रतलात असतात, एकाच ठिकाणी असतात. कोणता इन्सिडेंट रे, ही CD नॉर्मल अँड हा NB हा काय आहे AN, हा इन्सिडेंट रे, CD हा नॉर्मल आणि NB हा काय आहे रिफ्रॅक्टेड रे. हे तिन्ही काय असतात एकाच प्लेनमध्ये असतात. पहिलं काय बघितलं, द इन्सिडेंट रे अँड रिफ्रॅक्टेड रे, इन्सिडेंट रे अँड रिफ्रॅक्टेड रे ऑन द अपोजिट साइड ऑफ द नॉर्मल. हे काय असतात नॉर्मलच्या विरुद्ध बाजूला असतात. दुसरा हा पहिला झाला. दुसरा लॉ काय बघितला की इन्सिडेंट रे, नॉर्मल अँड रिफ्रॅक्टेड रे ऑल लाईज इन द सेम प्लेन. तिघही काय असतात एकाच प्लेन वरती असतात. पहिला काय बघितला, इन्सिडेंट रे, रिफ्रॅक्टेड रे आर अपोजिट साइड ऑफ द नॉर्मल. नॉर्मलच्या काय असतात अपोजिट साइडला असतात, विरुद्ध बाजूला असतात. नॉर्मलच्या एका बाजूला इन्सिडेंट रे, दुसऱ्या बाजूला रिफ्रॅक्टेड रे. दुसरा लॉ काय बघितला, इन्सिडेंट रे, नॉर्मल अँड रिफ्रॅक्टेड रे ऑल लाईज इन द सेम प्लेन. तिघही एकाच प्लेनमध्ये असतात. फॉर गिवन पेअर ऑफ मीडिया हिअर एअर अँड ग्लास. इथं काय दिलंय, मीडियम आहे, पेअर आहे मीडियमचा, म्हणजे जुडे आहे मीडियमची. कोणती, ह्या ठिकाणी एअर आणि ह्या ठिकाणी ग्लास. एक रेअर मीडियम एअर आणि डेन्सर मीडियम ग्लास. द रेशो ऑफ साइन आय अपॉन साइन आर इज कॉन्स्टंट. आणि त्यालाच काय म्हणतात N. म्हणजे काय, साइन आय आणि साइन आर याची व्हॅल्यू कशी असते, कॉन्स्टंट असते. कशी असते, कॉन्स्टंट असते. ह्या व्हॅल्यू जरी ह्या साइन आय आणि साइन आरच्या वेगवेगळ्या असल्या, साइन आय आणि साइन आरच्या व्हॅल्यू वेगवेगळ्या असते, तरी ती काय राहते, ही व्हॅल्यू साइन आय आणि साइन आरची व्हॅल्यू कशी राहते, एकसारखीच राहते. म्हणून त्याला काय म्हणलेलं आहे, कॉन्स्टंट म्हणलेलं आहे. बा काय आहे, फॉर अ गिवन पेअर ऑफ मीडिया हिअर एअर अँड ग्लास द रेशो ऑफ साइन आय to sin r is a constant. Here I is the angle of incidence and r is the angle of refraction. I is the angle of incidence and r is the angle of refraction. बघा तीन लॉ व्यवस्थित लक्षात राहू देत. पहिला लॉ काय आहे, इन्सिडेंट रे, रिफ्रॅक्टेड रे आर ऑन द अपोजिट साइड ऑफ द नॉर्मल. हा फर्स्ट लॉ. सेकंड लॉ, इन्सिडेंट रे, नॉर्मल अँड रिफ्रॅक्टेड रे अँड रिफ्रॅक्टेड रे ऑल लाईज इन द सेम प्लेन. तिन्ही कशा असतात, एकाच प्लेन मध्ये असतात. फॉर अ गिवन पेअर ऑफ मीडिया हिअर एअर अँड ग्लास द रेशो ऑफ साइन आय टू साइन आर इज कॉन्स्टंट. कसा आहे हा रेशो, कसा आहे, कॉन्स्टंट. आणि ह्यालाच काय म्हणतात, N असं म्हणतात. हिअर आय इज द अँगल ऑफ इन्सिडन्स अँड आर इज द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन. लक्षात राहू देत, साइन आय अपॉन साइन आर हा रेशो कसा असतो, कॉन्स्टंट असतो. म्हणजे काय, कोणतंही पेअर घ्या मीडियमचं, हा साइन आय आणि साइन आरचा रेशो कसा असणार आहे, सारखाच असणार आहे. लक्षात राहू देत. बघा इथं काय आहे, एअर आणि ग्लास. जरी व्हॅल्यू चेंज झाल्या, म्हणजे साइन आय आणि साइन आरची व्हॅल्यू जरी चेंज झाली तरी सुद्धा साइन आय आणि साइन आरची व्हॅल्यू कशी येते, कॉन्स्टंट येते. साइन आय टू साइन आरची व्हॅल्यू कशी येते, कॉन्स्टंट येते. बघा नेक्स्ट आहे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे काय बघूयात. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑल्सो कॉल्ड इंडेक्स ऑफ रिफ्रॅक्शन. ह्यालाच काय म्हणतात, इंडेक्स ऑफ रिफ्रॅक्शन. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑर इंडेक्स ऑफ रिफ्रॅक्शन मेजर ऑफ द बेंडिंग ऑफ अ रे ऑफ लाईट वेन पासिंग फ्रॉम वन मीडियम टू अनदर मीडियम. एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये जाताना लाईट किती बेंड होतात हे मोजणं म्हणजे काय रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज द मेजर ऑफ बेंडिंग ऑफ रे ऑफ लाईट वेन पासिंग फ्रॉम वन मीडियम टू अनदर मीडियम. एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये लाईट रेज जाताना ते किती बेंड होतात हे मोजणं, हे मेजर करणं म्हणजे काय, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. बघा काय होतात, ज्यावेळी लाईट रेज एका मीडियम मधून लाईट रेज एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये जातात, त्यावेळी ते काय होतात, बेंड होतात. आणि हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे फर्स्ट मीडियम आणि सेकंड मीडियम. कारण रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय होणार, लाईट बेंड होणार आहे. म्हणजे काय विचारात घ्यावे लागणार आहेत आपल्याला, दोन मीडियम विचारात घ्यावे लागतात रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढताना. त्याच्यामुळे काय येणार, दोन मीडियम येणार, एक N1 आणि N2. आणि हे काय होणार आहे, काय होतात, लाईट रेज काय करतात, आपली डिरेक्शन चेंज करतात. हा आहे नॉर्मल वेन पासेस फ्रॉम वन मीडियम टू अनदर मीडियम, फर्स्ट मीडियम टू सेकंड मीडियम, किंवा याला N1 टू
N2. लक्ष राहू देत, हा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कशा दाखवतात, एन ने दाखवतात, म्हणून N1 आणि N2 म्हणलेलं आहे. बघा नेक्स्ट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. दिस इज मेजर ऑफ हाऊ मच लाईट स्लोज डाऊन वेन इट गोज टू अ न्यू मीडियम, किंवा लाईट किती स्लो होते एका मीडियममधून दुसऱ्या मीडियममध्ये एंट्री करताना, लाईट किती स्लो होते हे मेजर करणं म्हणजे सुद्धा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे. सिम्बॉल एन ने, सिम्बॉल काय आहे एन, एन फॉर व्हॅक्यूम, व्हॅक्यूमसाठी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स किती असतो, 1 असतो. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज इक्वल टू स्पीड ऑफ लाईट इन व्हॅक्यूम अपॉन स्पीड ऑफ लाईट इन मीडियम, म्हणून काय करतात एन इज इक्वल टू सी बाय व्ही, ह्या फॉर्म्युला सुद्धा ह्या फॉर्म्युला यूज करून प्रॉब्लेम सोडवतात. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स एन इज इक्वल टू सी अपॉन व्ही. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सला एन म्हणलंय, सी म्हणजे काय, व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन व्हॅक्यूम अपॉन व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन द मीडियम. व्हॅक्यूम मधून किती व्हेलॉसिटी आहे डिवाइड बाय व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन मीडियम, आणि त्या मीडियम मध्ये किती व्हेलॉसिटी, ह्या फॉर्म्युल्यावरून काय करतात रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स करतात. एन इज इक्वल टू सी बाय व्ही, ह्या फॉर्म्युल्याने काय करतात रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढतात. लक्ष राहू देत. बघा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स एन इज इक्वल टू सी अपॉन व्ही. सी मीन्स स्पीड ऑफ लाईट इन व्हॅक्यूम अँड व्ही मीन्स स्पीड ऑफ लाईट इन मीडियम. द नेक्स्ट बघा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. द चेंज इन द डिरेक्शन ऑफ लाईट रे वाईल एंटरिंग अ डिफरंट मीडियम इज डिफरंट. ज्यावेळी लाईट काय करतात एका मीडियममधून दुसऱ्या मीडियममध्ये एंट्री करतात, त्यावेळी काय करतात डिरेक्शन चेंज करतात, किंवा आपला अँगल बनवतात, किंवा काय करतात डिरेक्शन चेंज करतात. ही किती चेंज करतात हे त्या प्रत्येक मीडियावरती डिपेंड आहे. द चेंज इन द डिरेक्शन ऑफ लाईट रे वाईल एंटरिंग फ्रॉम डिफरंट मीडिया इज डिफरंट. इट इज रिलेटेड टू द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मीडियम. हे कशाशी रिलेटेड आहे, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द मीडियम. The value of the refractive index is different for different media and also light of different colors for the same medium. हे प्रत्येक मीडियमला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कसा असतो, प्रत्येक मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कसा असतो, वेगवेगळा असतो. कसा असतो, वेगवेगळा असतो. आणि सर्वात महत्त्वाचं प्रत्येक कलरसाठी सुद्धा वेगळा असतो. आपल्याला माहिती आहे व्हाईट लाईट इज अ कॉम्बिनेशन ऑफ 7 कलर. ही व्हाईट लाईट 7 कलर्स कॉम्बिनेशन आहे. त्या प्रत्येक कलरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कसा असतो, वेगवेगळा असतो. कसा असतो, वेगवेगळा असतो. द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स indices of the some substances respect to vacuum in the are in the table. The refractive index of medium is with respect to vacuum is called absolute refractive index. हे आधी टेबल बघूयात. बघा त्या टेबलमध्ये दिलेलं आहे वेगवेगळ्या सबस्टन्सचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स दिलेला आहे. एअरचा 1.0003, सगळ्यात जास्त कसं आहे डायमंडचा 2.42. तुम्ही व्यवस्थित बघा. सगळ्यात कमी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कोणाचा आहे, एअरचा आहे. एअरपेक्षा व्हॅक्यूममध्ये सगळ्यात कमी रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असतो, 1च असतो. आणि सगळ्यात जास्त रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ह्या ठिकाणी कोणाचा आहे, डायमंडचा 2.42 आहे. बघा त्यानंतर दुसरे एक डेफिनेशन आहे ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ मीडियम विथ रिस्पेक्ट टू व्हॅक्यूम. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ मीडियम विथ रिस्पेक्ट टू व्हॅक्यूम is called absolute refractive index. Refractive index depends upon the velocity of light in the medium. त्या लाईटची त्या मीडियम मध्ये लाईटची वेलोसिटी किती आहे याच्यावरती रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड असतो. आपण बघितलं ना, एन इज इक्वल टू सी अपॉन व्ही. एन इज इक्वल टू सी अपॉन व्ही. वेलोसिटी ऑफ लाईट इन व्हॅक्यूम अपॉन वेलोसिटी ऑफ लाईट इन मीडियम. ह्याने काय करतात, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढतात. म्हणजे काय, व्हॅक्यूम मधून लाईटची वेलोसिटी किती आहे त्या, आणि त्या मीडियम मधून लाईटची वेलोसिटी किती आहे ह्याच्यावरून काय करतात, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढतात. अशाने सगळ्यात कमी कशा व्हॅक्यूमचा 1 आहे, आणि डायमंड्स किती आहे 2.42. ह्या फॉर्म्युल्याने काय करतात, सी अपॉन व्ही, एन इज इक्वल टू सी अपॉन व्ही ह्या फॉर्म्युल्याने काढतात. आणि ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असंच काढतात. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ मीडियम विथ रिस्पेक्ट टू व्हॅक्यूम. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ मीडियम हा काय झाला, व्ही रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मीडियम झाला. सी काय झाला, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ व्हॅक्यूम इज कॉल्ड ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. यालाच काय म्हणतात, ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. एन इज इक्वल टू सी अपॉन व्ही. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड्स अपॉन द वेलोसिटी ऑफ लाईट इन द मीडियम. माहिती आहे आपल्याला की त्या मीडियममध्ये लाईटची वेलोसिटी किती आहे याच्यावरून काय असतो, त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड असतो. शिकलो आपण रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स एन इज इक्वल टू सी अपॉन व्ही. सी इज द वेलोसिटी ऑफ लाईट इन व्हॅक्यूम अँड व्ही इज द वेलोसिटी ऑफ लाईट इन मीडियम. ह्या फॉर्म्युला काय करतात, एखाद्या मीडियमचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढतात. म्हणजे व्हॅक्यूम मधून वेलोसिटी किती आहे लाईटची आणि त्या मीडियम मधून किती आहे ह्या फॉर्म्युला काय करतात, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढतात. बघा दुसरा एक पॉईंट आहे बघा, साइन आय मागाशीच बघितलं. बघा फॉर गिवन पेअर ऑफ मीडिया द रेशो ऑफ साइन आय टू साइन आर इज कॉन्स्टंट. आणि ह्यालाच काय दाखवतात, एन ने. एन इज द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. आणि काय लागतो आपल्याला इथं, पेअर ऑफ मीडिया लागतो. म्हणजे काय, जोडी लागते मीडियमची. बघा दिस सेकंड लॉ इज कॉल्ड स्नेल्स लॉ. आणि ह्यालाच काय म्हणतात, साइन आय अपॉन साइन आय अपॉन साइन आर मीन्स
means refractive index of first medium upon refractive index of second medium, sin I upon sin R. या दोघांचे साइन असतात, ते कसं असतो, कॉन्स्टंट असतो. अ रे इन्सिडेंट अलॉंग अ नॉर्मल गोज फॉरवर्ड इन द सेम डिरेक्शन आर इज इक्वल टू 0. जर काय असेल की रेज इन्सिडेंट अलॉंग द नॉर्मल जवळ जर अशी रे काय येत असेल, इन्सिडेंट होत असेल, तर हे काय जाणार आहे, स्ट्रेट जाणार आहे. त्या ठिकाणी आय सुद्धा काय असणार आहे, 0 डिग्री असणार आहे आणि आर सुद्धा कसं असणार आहे, 0 डिग्रीज असणार आहे. लक्षात राहू देत. बघा स्नेल्स लॉ एकदा बघूयात. The ratio of sine of angle of incidence, the ratio of sine of angle of incidence to the ratio of sine of angle of refraction is constant for the light of a given color for the given pair of media. Snell's law formula is expressed as sin I upon sin R is equal to constant. त्याला यांनी दाखवतात. बघा स्नेल्स लॉ काय आहे, द रेशो ऑफ साइन ऑफ द अँगल ऑफ इन्सिडन्स टू द साइन ऑफ द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज अ कॉन्स्टंट. द रेशो ऑफ साइन ऑफ द अँगल ऑफ इन्सिडन्स टू द रेशो ऑफ टू द साइन ऑफ अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज कॉन्स्टंट फॉर लाईट ऑफ गिवन कलर अँड फॉर द गिवन पेअर ऑफ मीडिया. जर काय केलं की बघा की काय केलं, मीडियम फिक्स आहे समजा, हे एअर आहे आणि हे ग्लास स्लॅब आहे समजा, तर काय करणार आहे आपण, नॉर्मल ड्रॉ करणार आहे. काय करणार आहे, हा अँगल घेणार आहे, अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्रॅक्शन, अँगल ऑफ रिफ्रॅक्शन. जर काय केलं आपण की या ठिकाणी अँगल ऑफ इन्सिडन्स, अँगल ऑफ रिफ्रॅक्शन चेंज केलं, त्याची व्हॅल्यू जेवढी येईल तेवढीच व्हॅल्यू कोणाची येणार आहे. आपण काय करणार, ह्या ठिकाणी 45 डिग्री काय घेतला, अँगल ऑफ इन्सिडन्स घेतला. त्याच्यानंतर आपण अँगल ऑफ इन्सिडन्स चेंज केला, किती केला, 50 डिग्री केला. त्यावेळी सुद्धा ह्या दोघांचा रेशो म्हणजे काय करतो आपण, मीडियम चेंज करत नाहीये, ह्या दोघांचा रेशो साइन आय अपॉन साइन आर तेवढाच येणार आहे, म्हणजे कॉन्स्टंट येणार आहे. जरी त्या जी जोडी आहे मीडियमची, किंवा इथं मीडियम आहे एअर आणि ग्लास, हे चेंज करायचं नाहीये, फक्त काय करता येईल आपल्याला, अँगल ऑफ इन्सिडन्स चेंज केला की ऑटोमॅटिक काय होणार आहे, अँगल ऑफ रिफ्रॅक्शन चेंज होणार आहे. आणि प्रत्येक वेळी साइन आय अपॉन साइन आर ही व्हॅल्यू कशी येणार आहे, कॉन्स्टंट येणार आहे. काय येणार आहे, कॉन्स्टंट येणार आहे. लक्षात राहू देत. अजून एकदा बघा काय म्हणतोय स्नेल लॉ, की काय म्हणतोय, द रेशो ऑफ साइन ऑफ द अँगल ऑफ इन्सिडन्स to the sine of angle of refraction is constant for the light of given color. ज्या कलरची लाईट, कारण वेगवेगळे कलर आहेत, 7 कलर आहेत व्हाईट मध्ये, प्रत्येकाचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कसा असतो, वेगवेगळा असतो. अँड द गिवन पेअर ऑफ मीडिया, आणि हा एका कलरला किंवा जो मीडिया दिलाय त्या मीडियासाठी कसा असतो, कॉन्स्टंट असतो. त्यालाच काय म्हणलंय, स्नेल्स लॉ. म्हणजे मागाशी म्हणलेलं की ग्लास स्लॅब घ्या, ह्या ठिकाणी एअर मीडियम घ्या, ह्या ठिकाणी ग्लास मीडियम घ्या, आणि हे नॉर्मल आहे. तुम्ही अँगल ऑफ इन्सिडन्स असेल, हा अँगल ऑफ रिफ्रॅक्शन असेल, तुम्ही किती वेळा ह्या ठिकाणी अँगल ऑफ इन्सिडन्स बदलू शकता, रिफ्रॅक्शन बदलू शकता, तरी सुद्धा हा साइन आय आणि साइन आरचा रेशो कसा येणार आहे, हा साइन आय आणि साइन आर ची व्हॅल्यू कशी येणार आहे, सारखीच येणार आहे. समजा ह्या ठिकाणी 45 डिग्री घेतला, ह्या ठिकाणी हा 30 डिग्री आला, तर साइन आय आणि साइन आरची व्हॅल्यू किती येणार आहे, कॉन्स्टंट येणार आहे. जेवढे येणार आहे, काय अजूम करूयात, किती आली, √2 आली, समजा √2 आली. आणि आपण काय केलं की ह्या ठिकाणी बदले अँगल, आता काय केले, अँगल चेंज केले, ह्या ठिकाणी काय केले, अँगल चेंज केले. म्हणजे काय घेतले, ह्या ठिकाणी 50, ह्या ठिकाणी 35 घेतला. ही सुद्धा व्हॅल्यू काय येणार आहे, जेवढी पहिली आलती तेवढीच येणार आहे, व्हॅल्यू चेंज होणार नाहीये. म्हणजे काय, जेवढा मीडियम आहेत त्या मीडियममध्ये साइन आणि साइन आरची व्हॅल्यू कशी राहणार आहे, कॉन्स्टंट राहणार आहे. म्हणजे ह्या व्हॅल्यू जरी बदलल्या तरी साइन आणि साइन आरची व्हॅल्यू कशी राहणार आहे, कॉन्स्टंट राहणार आहे. बघा स्नेल्स लॉ, हे काय आहेत, इन्सिडेंट रे, हे काय आहेत, रिफ्रॅक्टेड रे, मीडियम फर्स्ट, मीडियम सेकंड, हे रेअर मीडियम, डेन्सर मीडियम, हे अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्रॅक्शन. बघा देन साइन अँगल ऑफ रिफ्रॅक्शन मीन्स साइन I and to the angle of refraction means sin R is equal to constant. कसं आहे,
कॉन्स्टंट आहे. काय आहे? कॉन्स्टंट आहे. बघा ह्यालाच रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स साइन मीन्स अँगल ऑफ इन्सिडन्स साइन आय आणि अँगल ऑफ रिफ्रॅक्शन साइन आर, ह्यालाच काय म्हणायचं? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असं सुद्धा म्हणतात. बघा नोट द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज रिफ्रॅक्टिव्ह index is the refractive index of medium second with respect to first medium. Refractive index medium second with respect to first medium. हे बघणार आहोत आपण कसं लिहितो नेक्स्ट पेज वरती. बघा let the velocity of light in medium first be v1 and in the medium second be v2. बघा काय म्हणलंय की पहिल्या बघा the velocity of light in medium first, हे medium first आहे. कोणतं medium आहे? एअर मीडियम आहे, हे मीडियम फर्स्ट आहे. एअर मीडियम आहे, हे मीडियम फर्स्ट आहे. त्याची वेलोसिटी किती आहे? v1. त्याची वेलोसिटी किती आहे? v1. किती आहे? v1. द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम अँड मीडियम सेकंड, आणि हे मीडियम सेकंड आहे, ह्याची वेलोसिटी किती आहे? v2. बघा मीडियम फर्स्ट आहे इयर, त्याची वेलोसिटी v1 आहे. मीडियम सेकंड आहे, त्याची वेलोसिटी v1 आहे. मीडियम फर्स्टची वेलोसिटी किती आहे? v1. आणि मीडियम सेकंडची वेलोसिटी किती आहे? v2. लक्षात राहू देत म्हणजे पुन्हा प्रॉब्लेम येत नाही. बघा द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. आता इथं आपल्याला काय लिहायचं आहे? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कशाने दाखवतं? यांनी दाखवतं बघितलं आपण. हे 2n1 लिहिलंय, हे 2n1 लिहिलंय. हे वाचायचं कसं? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. कसं वाचायचं? एन म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. बघा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. टॉयस n1 असं काय म्हणायचं नाही. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम असं वाचायचं. बघा द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम is equal to the ratio of velocity of light in medium first to that in medium second. तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कसं काढतात आपल्याला? कसं काढायचं आहे बघा? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम म्हणून काय लिहिलंय? 2n1 लिहिलंय. वेलोसिटी ऑफ लाईट इन मीडियम फर्स्ट, मीडियम फर्स्ट मध्ये लाईटची वेलोसिटी किती आहे? v1 अपॉन वेलोसिटी ऑफ लाईट इन मीडियम सेकंड अपॉन वेलोसिटी ऑफ लाईट इन मीडियम सेकंड. बघा म्हणून काय येतं बघा? Refractive index of second medium with respect to first medium is equal to v1 upon v2. v means velocity of light in medium first and v2 means velocity of light in medium second. कारण काय होणार आहे? velocity when light enters in air through glass, its velocity changes and it changes its direction. म्हणून velocity काय होणार आहे? चेंज होणार आहे. म्हणून हा फॉर्म्युला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढतात कशाला? पेअर ऑफ मीडियासाठी. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम इज इक्वल टू वेलोसिटी ऑफ लाईट इन मीडियम फर्स्ट, त्याला काय म्हणलं? v1 अपॉन वेलोसिटी ऑफ लाईट इन मीडियम सेकंड, त्याला काय म्हणलेलं आहे? v2. लक्षात राहू देत. सिमिलरली द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ फर्स्ट मीडियम विथ रिस्पेक्ट टू सेकंड मीडियम. आता काय करायचं? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ फर्स्ट मीडियम विथ रिस्पेक्ट टू सेकंड मीडियम काढायचं. पहिल्यांदा काय काढला? इथं बघा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम. आता काय करायचं? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ फर्स्ट मीडियम विथ रिस्पेक्ट टू सेकंड मीडियम. काय होणार आहे? हे काय होणार आहे? फक्त आपली पोझिशन चेंज करणार आहे. काय होणार आहे? v2 अपॉन v1 मीन्स वेलोसिटी ऑफ लाईट इन मीडियम सेकंड अपॉन वेलोसिटी ऑफ लाईट इन मीडियम फर्स्ट, v2 अपॉन v1. इफ द फर्स्ट मीडियम इज द वॅक्यूम, द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द सेकंड मीडियम इज कॉल्ड ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स अँड इट इज रिटन ॲज n. आणि समजा जर पहिलं मीडियम काय असेल? व्हॅक्यूम असेल, देन रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम इज कॉल्ड ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. त्यावेळी दुसरं जे मीडियम असेल त्या मीडियमच्या रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सला काय म्हणतात? ॲब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. आणि कशाने दाखवतात? n ने दाखवतात. बघा देन इफ द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम इज बघा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम हा केवढा आहे? एवढा आहे. अँड दॅट ऑफ थर्ड मीडियम विथ रिस्पेक्ट टू सेकंड मीडियम, आणि थर्ड मीडियम विथ रिस्पेक्ट टू सेकंड मीडियम हा किती आहे? एवढा आहे. देन हाऊ मच द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ थर्ड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम किती असणार आहे ते आपल्याला काढायचे. कसं काढतात बघूयात नेक्स्ट पेजवरती. आन्सर बघा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मीडियम काय असणार आहे? n टॉप ऑन n1. येते लक्षात? म्हणजे काय असणार आहे? इकडे बघा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ हे सेकंड मीडियम आहे, हे फर्स्ट मीडियम आहे, हे सेकंड मीडियम आहे, हे फर्स्ट मीडियम आहे. बघा
सेकंड मिडियम आहे, फर्स्ट मिडियम आहे. तर काय म्हणलेलं बघा, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मिडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मिडियम. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मिडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मिडियम. काय म्हणलेलं, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मिडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मिडियम किती आहे, n2 अपॉन n1. म्हणून थर्ड मिडियम टू सेकंड मिडियम n3 अपॉन n2. बघा या ठिकाणी दाखवलं की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ थर्ड मिडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मिडियम इज 3n2. बघा हे फर्स्ट झालं, हे सेकंड झालं. मल्टिप्लाइंग 1 and 2 एक आणि 2 मल्टिप्लाय केलं काय काय मिळालं आपल्याला, काय होणार आहे, n2 ला n2 कॅन्सल होणार आहे आणि काय होणार आहे, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ थर्ड मिडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मिडियम इज इक्वल टू n3 अपॉन n1. n3 अपॉन n1 येते लक्षात, असं होणार आहे. बघा लक्षात येते का. बघा फर्स्ट काय आहे, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मिडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मिडियम इज इक्वल टू n2 अपॉन n1. देन रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ थर्ड मिडियम विथ रिस्पेक्ट टू सेकंड मिडियम इज n3 अपॉन n2. हे काय करायचे, 2 मल्टिप्लाय करायचे. त्यानंतर आपल्याला काय भेटणार आहे, n2 n1 इंटू n3 अपॉन n2. n2 ला n2 कॅन्सल नंतर काय होणार आहे, n3 अपॉन n1. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ थर्ड मिडियम विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट मिडियम इज इक्वल टू n3 अपॉन n1. n3 अपॉन n1 येते लक्षात. बघा नेक्स्ट हे 3 पॉईंट खूप खूप महत्त्वाचे आहेत. रिफ्रॅक्शन ऑफ लाईट इन डिफरंट मीडिया. वेगवेगळ्या मीडियामध्ये लाईटचं रिफ्रॅक्शन बघायचं आपल्याला. बघा प्रत्येक ठिकाणी कशाचा फरक आहे, डेन्सिटीचा फरक आहे. हे रेअरर मीडियम आहे म्हणजे विरळ, आणि हे डेन्सर. बघा रेअरर मीडियम, डेन्सर मीडियम, डेन्सर मीडियम, रेअरर मीडियम येते लक्षात. बघा वेन लाईट रेज पासेस फ्रॉम रेअरर मीडियम टू डेन्सर मीडियम. ज्यावेळी लाईट रेज रेअरर मीडियम मधून डेन्सर मीडियमकडे जातात, इट बेंड्स टुवर्ड्स नॉर्मल. ते नॉर्मलकडे बेंड होतात. बघा हा ग्लासला बघा, ज्यावेळी हा नॉर्मल आहे, ज्यावेळी लाईट रेज रेअरर मीडियम मधून डेन्सर मीडियमकडे जातात त्यावेळी ते कुठे बेंड होतात, नॉर्मलकडे बेंड होतात. हा काय झाला, अँगल ऑफ रिफ्रॅक्शन. हा झाला अँगल ऑफ इन्सिडन्स. त्यावेळी ते कुठे बेंड होतात, नॉर्मलकडे बेंड होतात. वेन लाईट रेज पासेस फ्रॉम रेअरर मीडियम टू डेन्सर मीडियम इट बेंड्स टुवर्ड्स नॉर्मल. ते कुठे बेंड होतात, नॉर्मलकडे बेंड होतात. वेन लाईट रेज पासेस फ्रॉम रेअरर मीडियम टू डेन्सर मीडियम इट बेंड्स टुवर्ड्स नॉर्मल. देन सेकंड, वेन लाईट रेज passes from denser medium to rarer medium it bends away from the normal. आणि ज्यावेळी लाईट रेज काय होतात, हे नॉर्मल आहे, लाईट रेज काय होतात ज्यावेळी हे डेन्सर मीडियम कडून रेअरर मीडियम कडे जातात, इट मूव्स और इट बेंड्स अवे फ्रॉम द नॉर्मल. हे काय होतात, नॉर्मल कडून नॉर्मल पासून लांब बेंड होतात. आणि वेन लाईट रे is incident normally at the boundary between two media it does not change its direction and hence does not get reflected. आणि जर लाईट रेज काय आले, असे स्ट्रेट आले, कोणतेही म्हणजे तिरकस नाही किंवा इन्क्लाइन नाही, असे सरळ जर आले तर काय होतात, इट passes straight without any deviation or it does not change its direction and hence does not get reflected. तिथं काय होणार नाहीये, कोणत्याही प्रकारचे रिफ्लेक्शन होणार नाही. ते लाईट रेज आपली डिरेक्शन चेंज करणार नाहीत आणि कोणत्याही प्रकारचे रिफ्लेक्शन होणार नाहीये. when light rays incident normally at the boundary between two media it does not change its direction and also or hence does not get refracted. बघा when light rays फर्स्ट बघा तिन्ही लॉ खूप महत्वाचे आहेत. बघा फर्स्ट, when light rays passes from rarer medium to denser medium it bends towards a normal. it bend towards a normal. लाईट रे ज्यावेळी रेअर मिडियम कडून डेन्सर मिडियमकडे येतात त्यावेळी ते नॉर्मलकडे काय होतात, बेंड होतात. देन सेकंड, when light rays passes from denser medium to rarer medium it bends away from the normal. त्यावेळी ते काय होतात, नॉर्मल कडून काय होतात, दूरवर बेंड होतात. अँड when a light ray incident normally at the boundary between two media it does not change its direction and also refraction does not takes place. किंवा रिफ्रॅक्शन या ठिकाणी होणार नाही. ज्यावेळी रेअर मिडियम कडून डेन्सर मिडियम काय नाही त्यावेळी लाईट रेज काय होणार आहेत, नॉर्मलकडे बेंड होणार आहेत. जेव्हा डेन्सर कडून रेअर मिडियमकडे जाणार आहेत त्यावेळी लाईट रेज काय होणार आहेत, नॉर्मलच्या अवे म्हणजे लांब बेंड होणार आहेत. आणि ज्यावेळी लाईट रेज सरळ येतील म्हणजे तिरकस न येतात किंवा इन्क्लाइन न होता सरळ काय होतात, बाउंड्रीवर येतात, सरळ काय होतात, सरळ येतात म्हणजे कोणतं इन्क्लिनेशन दाखवतात. असे लाईट रेज काय होतात, स्ट्रेट पास होतात विदाउट एनी डेविएशन और विदाउट चेंजिंग एनी डिरेक्शन. कोणत्या डिरेक्शनला वळता काय येतात, ते सरळ येतात. लक्षात राहू देत तिन्ही लॉ.
प्रूव्ह द फॉलोइंग स्टेटमेंट. एक क्वेश्चन बघूया की प्रूव्ह द फॉलोइंग स्टेटमेंट. खालचं स्टेटमेंट काय करायचं आपल्याला प्रूव्ह करायचे. बघा, इफ द अँगल ऑफ इन्सिडन्स अँड अँगल ऑफ इमर्जन्स ऑफ अ लाईट रे फॉलिंग ऑन अ ग्लास स्लॅब आय अँड ई रिस्पेक्टिव्हली, प्रूव्ह दॅट आय इज इक्वल टू ई. काय प्रूव्ह करायचं आपल्याला? आय इज इक्वल टू ई. आय इज इक्वल टू ई मीन्स अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू अँगल ऑफ इमर्जन्स. हे काय करायचं आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. एवढे प्रूव्ह करूया. बघा कुठं असतो अँगल ऑफ इन्सिडन्स? हा आहे अँगल ऑफ इन्सिडन्स आणि हा अँगल ऑफ इमर्जन्स. अँगल ऑफ इन्सिडन्स इथं आहे आणि अँगल ऑफ इमर्जन्स इथं आहे. आणि आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे? आय इज इक्वल टू ई म्हणजे अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ इमर्जन्स कसे असतात? दोन्ही इक्वल असतात. हे आपल्याला काय करायचं आहे? प्रूव्ह करायचं आहे. कसं प्रूव्ह करतात? बघा, द अँगल ऑफ इन्सिडन्स अँड अँगल ऑफ इमर्जन्स ऑफ लाईट रे फॉलिंग ऑन अ ग्लास स्लॅब आर गिवन बाय अप्लाइंग स्नेल्स लॉ. हे कशाने मिळणार आपल्याला? स्नेल्स लॉ मिळणार आहे. साइन आय अपॉन साइन आर, साइन आय अपॉन साइन आर इज इक्वल टू एन टू अपॉन एन वन. साइन आय अपॉन साइन आर काय आहे? साइन आय अपॉन साइन आर म्हणजे काय आहे? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ सेकंड मीडियम आणि हे फर्स्ट मीडियम आणि हे काय आहे? फर्स्ट मीडियम. बघा, देन साइन आर अपॉन साइन ई म्हणजे काय? पुन्हा साइन आय अपॉन साइन ई म्हणजे काय? साइन आय म्हणजे साइन ऑफ इन्सिडन्स आणि इमर्जन्स. बघा, इज इक्वल टू एन वन अपॉन एन टू. हा काय येतो? एन वन अपॉन एन टू. कारण लक्षात राहू देत, हा काय येतो? एन वन म्हणजे हा फर्स्ट आणि ह्या पुन्हा सेकंड मीडियम म्हणजे कोणतं? एअर मीडियम. काय आहे? एअर मीडियम. बघा, ऑन मल्टिप्लाइंग टू इक्वेशन वी गेट. हे इक्वेशन फर्स्ट, हे इक्वेशन सेकंड आहे. दोन इक्वेशन काय करायचे आपल्याला? मल्टिप्लाय करायचे. साइन आय कसं करणार आहे आपण? साइन, बघा कसे मल्टिप्लाय करणार आहेत? साइन आय अपॉन साइन आर, साइन आय अपॉन साइन आर आणि साइन आर अपॉन साइन आय. साइन ई, आर काय होतात? कॅन्सल होतात. करतात साइन आय अपॉन साइन ई इज इक्वल टू 1. म्हणून काय म्हणलं? आय इज इक्वल टू ई मीन्स अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू अँगल ऑफ इमर्जन्स. हेच द अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू द अँगल ऑफ इमर्जन्स. इथे लक्षात, हे अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ इमर्जन्स कसे असतात? इक्वल मेजरमेंटचे असतात. हे दाखवलेलं आहे. बघा, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहेत. व्यवस्थित काय करा? व्यवस्थित काय करा? बघा. काय करा? व्यवस्थित हे बघा. हे एन वन एन टू काय म्हणलेलं आहे? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काढलेत मीडियमचे म्हणून त्या ठिकाणी काय म्हणलेलं आहे? एन वन एन टू म्हणलेलं आहे. लक्षात राहू देत, नाहीतर पुन्हा प्रॉब्लेम अजून. हे एन कुठून आले? हे एन कुठून आले? हे प्रॉब्लेम आहे. हे काय आहेत? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहेत त्या मीडियमचे. काय आहेत? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहेत त्या मीडियमचे. काय आहेत? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहेत त्या मीडियमचे. इथे लक्षात. किंवा पुन्हा एकदा ग्लास स्लॅबने बघा की ग्लास स्लॅबमध्ये बघा, हा अँगल ऑफ इन्सिडन्स, अँगल ऑफ रिफ्रॅक्शन, त्यानंतर ह्या ठिकाणी आदळल्यानंतर अजून काय होणार आहे? बेंड होणार आहे. ह्या ठिकाणी एक हा ग्लास स्लॅब आहे बघा. हा अँगल ऑफ नॉर्मल आहे. हा इन्सिडंट रे, हा रिफ्रॅक्टेड रे. त्यानंतर अजून एकदा काय होणार आहे? रिफ्रॅक्शन होणार आहे. अँगल ऑफ इमर्जन्स आणि हा काय झाला? अँगल ऑफ इन्सिडन्स. हे अँगल ऑफ इन्सिडन्स आणि इमर्जन्स काय असतात? इक्वल मेजरचे असतात. असे दाखवायचे. काय करायचे? दाखवायचे. इथे लक्षात. त्यासाठी काय पाहिजे आपल्याला? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स लागतात वेगवेगळ्या मीडियमचे. म्हणून काय म्हणले? साइन आय अपॉन साइन आर, साइन आय अपॉन साइन आर इज इक्वल टू एन टू अपॉन एन वन, एन टू अपॉन एन वन आणि साइन आर अपॉन साइन ई. काय म्हणलं? साइन ई काय म्हणलं? एन टू अपॉन एन वन अपॉन एन टू. आणि काय केलं? ह्या दोघांना फक्त मल्टिप्लाय केलं आणि आपल्याला काय भेटलेलं आहे? आन्सर भेटलेलं आहे. थांबूया त्या ठिकाणी. बघा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अँड थँक्स फॉर वॉचिंग. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.